आवाज केळ्यां पोडी करता. केळ्यां साल काढून अशी शिंदून घेतला. आता केळ्यांचे तवा फ्राय करता. आता मीठ मिरसांग लावून दवरता. मिरसांगे पिठी, हिंगा पिठी, मीठ घालून घेतला. कालवून घेते. गुळी लावून दवरल्या. एक 10 मिनिटानं तवा फ्राय करता. आता तांदळारू लावा भितरी बुड्डोन तव्यार भाजीता. उपरतीत आता आता जाल्ल्या काटतात. केळ्या पोळी रेडी जाल्या. तुम्ही हे ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून खंडित सांगायची. डोंट फॉरगेट टू सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.